हाय फ्रेंड्स, ममताज मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण गव्हाच्या पिठाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत। आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनही नक्की प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचेल। चला तर मग पटकन आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। तर सर्वात आधी आपण त्यासाठीचे लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व ते पीठ मी या कपाने मोजून घेतलेलं आहे। हा 250 ml चा कप आहे। तुम्ही हवं तर एखादी वाटी सुद्धा सेट करून घेऊ शकता। तर मी हे 2 कप इतकं घेतलेलं आहे। त्यानंतर 1.5 कप इतकं मी याच कपाने मोजून घेतलेला आहे गूळ व तो खिसून घेतलेला आहे। आपल्याला इथं खिसून गूळच वापरायचा आहे। त्यानंतर इथं मी 1 वाटी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि थोडे ड्रायफ्रूट्स आणि इथं एक जायफळ घेतले, तर हे आपण खिसून वापरणार आहोत। चला तर मग रेसिपीला आपण आता सुरुवात करूया। तर सर्वात आधी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे व त्यामध्ये आपल्याला आता जे आपण पीठ घेतलेलं आहे तर हे पीठ आपण आता यामध्ये टाकून घेऊया। तर हे पीठ आपल्याला आता मंद आचेवरती हे बघा याप्रमाणे सतत परतवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। व लक्षात असू दे, इथं आपल्याला गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आहे। त्याचा कच्चेपणा जाईल इतका आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं। तर हे बघा तुम्ही बघू शकता इथं 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हळूहळू इथे पिठाचा रंग चेंज होत आहे। हे आपल्याला सतत परतवत राहायचं आहे, नाहीतर मग ते खाली करपू शकतं। तर यामध्ये आपण आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण त्यामध्ये आपण जे काजू बदाम घेतलेले होते ते टाकून घ्यायचे व यांना सुद्धा आपल्याला आता या पिठामध्ये 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सुद्धा त्यामध्ये व्यवस्थित असे भाजले जातील। तर पीठ सोडून आपल्याला कुठेही जायचं नाही आहे, व्यवस्थित असं पीठ भाजून घ्यायचं आहे। तर हे बघा 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथं आपले काजू बदामसुद्धा यामध्ये व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे। तर त्यानंतर यामध्ये आपण आता 2 ते 3 चम्मच यामध्ये साजूक तूप ॲड करून घेऊया व आणखीन आपल्याला हे 2 ते 3 मिनटं आपल्याला हे परत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये तूप व्यवस्थित असं मिक्स होईल व हे पीठ तुपाला व्यवस्थित असं लागलं पाहिजे। तर हे बघा फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आणि पूर्ण प्रोसेसमध्ये फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायची नाही आहे। तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या पिठाचा रंग चेंज झालेला आहे। तर इथं मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे व याला आपण आता यामध्येच असं हलवत थोडं थंड करून घेऊया किंवा याला आपण आता ताटात काढून घेऊया। तर हे बघा इथं मी संपूर्ण पीठ ताटामध्ये काढून घेतलेलं आहे व याला आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे। पीठ आपलं थंड करून होतोय तोवर आपण त्यासाठीचा लागणारा पाक बनवून घेऊया। तर इथं मी आणखीन 2 ते 3 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये व त्यानंतर यामध्ये आपण खिसलेला गूळ टाकून घेतलेला आहे व याला सुद्धा आपल्याला आता लो फ्लेमवरतीच याप्रमाणेच परतवत राहायचं आहे व याचा आपल्याला अजिबात पाक बनवायचा नाही आहे, लक्षात असू द्या। इथं फक्त आपल्याला हा गूळ त्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा। तर तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आणि याप्रमाणे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे यामध्ये व याला आपल्याला सतत परतवत राहायचं आहे, नाहीतर मग गूळ खाली करपू शकतो। तर हे बघा याप्रमाणे इथं आपलं हळूहळू गूळ इथं वितळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता। तर त्यानंतर इथे मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे व हा गूळ आपल्याला तर या कढईमध्येच याप्रमाणे चमच्याने हलवत त्याला थंड करून घ्यायचा आहे। लक्षात असू द्या इथं आपल्याला अजिबात पाक बनवायचा नाही आहे। तर गूळ मी इथं थोडा थंड करून घेते। त्यानंतर हे बघा इथं आपलं ताटातलं पीठसुद्धा थंड झालेलं आहे। तर त्यामध्ये आपण आता हा वितळवून घेतलेला गूळ टाकून घेऊया संपूर्ण व हे थोडं गरम असल्याकारणाने हे आपण आता या उलटण्यानेच आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत। व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला गूळ यामध्ये। तर हे बघा इथं मी मस्त असं मिक्स करून घेते पाकामध्ये। जर काय व्यवस्थित असं मिक्स करता येत नसेल तर याला आपण आता थोडं थंड करून घेऊया। तर हे बघा तुम्ही बघू शकता इथं थंड झाल्यावर मी त्याला हाताने थोडं याप्रमाणे चुरून घेतलेलं आहे व त्यामध्ये जो आपण गूळ वितळून टाकलेला होता तर तोही मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे। तर त्यानंतर आपण जे जायफळ घेतलेलं होतं तर ते आपण आता यामध्ये खिसून टाकणार आहोत। अर्धा टीस्पूनभर इतकंच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही हवं तर या जागी वेलची पूडसुद्धा टाकून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे। तर हे बघा इथं मी हे जायफळ व्यवस्थित असं यामध्ये खिसून घेतलेलं आहे। तर हे सुद्धा आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये। दोघी हातांनी आपल्याला याप्रमाणे यामध्ये मिक्स करत जायचं आहे आणि इतकंच आपल्याला हे मऊसूत असं बनवून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपण आता जे तूप आपण घेतलेलं होतं साजूक तूप तर ते आपण आता यामध्ये 7 ते 8 चम्मच आपण इतके यामध्ये टाकून घेणार आहोत तूप। तुपही टाकून झालं की त्यालाही आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया।
जेणेकरून संपूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित असं तूप लागलं पाहिजे व त्याचा एक गोळा तयार झाला पाहिजे लाडू वळण्यासाठीचा। तुम्ही हवं तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये वेलची पूड किंवा ड्रायफ्रूट्स आणखीन घालून घेऊ शकता। तर हे बघा, मिश्रण मला थोडं कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी आपलं जे तूप शिल्लक राहिलेलं होतं तर ते संपूर्ण तूप मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे व याला परत एकदा छान असं मिक्स करून घेते। तर हे बघा, तुम्ही बघू शकता। तर इथं आपलं पीठ मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे व याचे आपण आता लाडू वळून घेऊया। आणि इथं महत्त्वाची टिप्स म्हणजे जर का तूप टाकल्यावर सुद्धा जर का तुम्हाला कोरडच जाणवत असेल किंवा अजिबात लाडू वळला जात नसेल तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरच्या जारमध्ये टाकून एखाद मिनिटभर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता आणि इतक्याच तुपामध्ये तुमच्या आरामात लाडू बांधले जातील। जास्तीचं तूप तुम्हाला वरतून टाकायची अजिबात गरज नाही आहे। तर हे बघा, इथं आपला मस्त गोल आणि गरगरीत असा लाडू वळून तयार होतोय। तुम्ही बघू शकता, इथं आपला मस्त असा गव्हाच्या पिठाचा झटपट असा लाडू बनवून तयार झालेला आहे। हा बघा, तर याला आपण आता प्लेटमध्ये ठेवून घेऊया व याचप्रमाणे मी तुम्हाला आणखीन दुसरासुद्धा वळून दाखवते। माझ्या या पद्धतीने जर का तुम्ही हे लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबात फसणार नाही आहे, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा। तर हे बघा, इथं आपला दुसरासुद्धा मस्त असा लाडू बनवून तयार झालेला आहे। तर यालाही आपण आता एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया व बाकीचे राहिलेले सर्वच लाडू आपण आता याप्रमाणे बनवून घेऊया। तर हे बघा, त्याचप्रमाणे मी बाकीचे सर्वच लाडू बनवून घेतले। तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये।